मसाला चहा। हाय फ्लेमवर पॅनमध्ये 1 कप पाणी बॉईल करायला ठेवूया। पाणी बॉईल झालेलं आहे, त्यात अर्धा टीस्पून चहा मसाला आणि 1 टीस्पून चहा पावडर ॲड करून 2 मिनिटं बॉईल करून घेऊया। चहा मसाल्याच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। 2 मिनिटं झालेली आहे, त्यात चवीनुसार साखर ॲड करा। आता थोडं थोडं करून दूध ॲड करूया। चहाचा कलर तुम्हाला जसा आवडतो त्याप्रमाणे दूध ॲड करा। लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं चहा बॉईल करून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू मनस्वी नलावडे। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउटमध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पहा काय मस्त चहा झाला आहे। गॅस बंद करूया। चहा गाळून घेऊया। मसाला चहा रेडी आहे। कुरकुरीत भजी सोबत एन्जॉय करा। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा।